नमस्कार, मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कारल्याची सुकी भाजी. काही लोक म्हणतात कारलं कडू असतं, कुणाला आवडत नाही. किती तुपात तळलं आणि साखरेत घोळलं तरी पण कडू ते कडूच. पण मी आज ती म्हण तुमची खोडून टाकणार आहे. आज मी जे तुम्हाला कारल्याची भाजी दाखवणार आहे ती भाजी आपण मोठेही खाऊ आवडीने आणि लहानही मुलं आवडीने खातील अशा प्रकारे मी तुम्हाला ती भाजी करून दाखवणार आहे. तुम्ही अगदी ती सहजपणे घरी करू शकता आणि आपल्या मुलांनाही देऊ शकता. आज माझा नातू सुद्धा 2.5 वर्षाचा आहे, तोही ती 1-2 चमचे का होईना पण ती भाजी खातो. चला तर आपण साहित्य दाखवूया. कारल्याच्या भाजीला लागणारे साहित्य: कारलं. हे मी कारलं चिरून, म्हणजे हे बघा, हे असं कारलं आहे. या कारल्याच्या अशा शिरा काढाय तुम्हाला मी दाखवण्यासाठीच ठेवलेलं आहे. या अशा शिरा सोलानाने काढून घ्यायच्या आणि असे बारीक बारीक तुकडे कापून घ्यायचे आणि त्यांना थोडं मीठ लावून ठेवायचं. भाजीसाठी लागणारा कांदा, राई, हा मिक्स मसाला आहे. म्हणजे याच्यामध्ये गरम मसाला, जिरा पावडर, धणे, म्हणजे सगळे गरम मसाल्याचे पदार्थ मिक्स आहेत. हा माझा घरचा मसाला आहे. मीठ, गूळ, ओलं खोबरं आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि तेल. आता या कारल्याच्या शिरा कशा काढायच्या आहेत ते तुम्हाला मी दाखवते. हे काय सहज सगळ्यांना येतात, पण तरी पण मी कशा काढते ते तुम्हाला दाखवते. जास्त काढायच्या नाही आहेत, फक्त वर ज्या दिसतात अशा वर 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 त्या फक्त काढायच्या आहेत. अशा शिरा काढून हे कारल्यानंतर धुवून घ्यायचं आणि त्याला असं बारीक बारीक चिरून घ्यायचं. आता हे मी मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे मी मीठ लावून त्याला मीठ चोळून ठेवलेलं आहे. असं अर्धा चमचा मीठ चोळलेलं आहे, जास्त नाही. कारण हे आपण जे चोळलेलं मीठ आहे ते फक्त लक्षात ठेवायचं, कारण थोडं ते धुतलं तरी त्याच्यामध्ये थोडं त्याचं प्रमाण राहणार आहे. म्हणजे ज्या वेळेला भाजी करू त्यावेळेला आपल्याला ते मीठ कमी घालायचं आहे. आता हे स्वच्छ चाळणीत घालून धुवून घ्यायचं. चला तर आता आपण कारल्याची भाजी करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गॅस पेटवायचा. आता हे मी मगाशी तुम्हाला कारलं दाखवलं होतं की यांना मीठ चोळून मी त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून 5 मिनिटं अशी बाजूला ठेवलं होतं. त्यातलं आणि आपण ही कढई तापत ठेवली आहे. तरी पण ज्या कढई तापल्यानंतर आपल्याला थोडं असं हे हाताने दाबून घेऊन कढईत टाकायचं आहे. कारलं सर्वप्रथम आपल्याला भाजून घ्यायचे आहे. असं मुठीत धरून कारल्यातलं संपूर्ण पाणी आपण दाबून काढायचे आहे. आता हे परतायचं. आता तुम्हाला मी एक सांगायचं राहून गेलं. तुम्ही म्हणाल ही कढई एक कान तुटलेली आहे आणि असे कशी घेतली म्हणून तुम्ही मला हसाल, पण ही माझी एक पारंपरिक कढई आहे. 70-75 वर्षापासून मी हीच कढई, म्हणजे मला तेवढी वर्ष नाही झाली पण माझ्या सासूबाईंपासूनची ही कढई आहे आणि त्यांची आठवण म्हणून ही कढई ठेवली आहे. आणि ही भिड्याची कढई असल्यामुळे त्याच्यामध्ये कोणतेही पदार्थ केले, तळणीचे किंवा अशा सुक्या भाज्या, तर त्याच्यामध्ये चव छान येते. आणि म्हणून मी कोणतेही तळणीचे पदार्थ करताना किंवा अशा सुक्या भाज्या परतताना मी ह्याच कढईचा वापर करते. कारण मी ही माझ्या सासूबाईंची आठवण म्हणून आजपर्यंत ठेवलेली आहे. तुम्हाला हसायचं असेल तर हसू शकता तुम्ही.
आता हे कारलं आपल्याला थोडं छान खरपूस रंगावर परतून घ्यायचं आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे, कारण अशा कढया आजकाल अशा बघायला मिळत नाहीत आपल्याला. सगळ्या नवीन नवीन कढया आलेल्या आहेत. आता बघा हा कलर कसा चेंज होत आलाय. थोडासा कलर बदललेला आहे कारल्याचा. कारलं यासाठी भाजायचं आहे, याच्यात तेलही नाही टाकायचं, सुकंच कारलं भाजायचं आहे. की सुकं कारलं भाजल्याने ना कारल्याचा कडूपणा निघून जातो. अजून थोडा वेळ परतून आपण त्याला बाजूला काढून घेऊया. आता मी बघा, आता कारल्याचा कलर म्हणजे इथपर्यंत तरी कलर आला पाहिजे, कारण नंतर त्याला आपण पुन्हा कांदा टाकल्यानंतर कांदा परतल्यावर थोडंसं कारलं परतायचं आहे. थोडा वेळ लागतो, पण शेवटी सब्र खपल मिठा होत आहे म्हणतात ना, तशातलीच परिस्थिती आहे. म्हणून आपल्याला थोडं थांबायचं आहे. आता मी एका ताटलीत काढून घेते. आता हे थोडं सर्वप्रथम थोडंसं तेल टाकूया. थोडं भाजीला जास्त तेल लागतं, पण कमीत कमी 2 चमचे तरी त्यात तेल टाकायचं आहे. आपले नेहमीचे जेवणाचे जे चमचे असतात ते. कढई तापलेलीच आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं टाकूया. थोडी राई, कांदा, आपल्याला कांदा थोडा परतायचा आहे. गॅस थोडा फास्ट करते म्हणजे कांदा लवकर परतेल. कांदा परतताना थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल, पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं की आपण कारलं ज्या वेळेला कापून चिरून ज्या वेळेला ठेवलं होतं त्यावेळेलाही त्याला थोडं मीठ लावलं होतं. आणि आता कांद्यातही आपण थोडं मीठ टाकतो, म्हणजे भाजी संपूर्ण तयार होताना थोडं मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं. कांद्यात मीठ टाकल्यामुळे कांदा थोडा लवकर भाजला जातो. हा बघा आता कसा कांद्याचा कलर बदललेला आहे. म्हणजे इथपर्यंत कांदा आपण भाजून घ्यायचा आणि मग हे कारलं त्यात भाजलेलं कारलं टाकायचं. थोडं परतायचं त्याला 2-3 मिनटं. आता आपण त्यात मसाला टाकू. आपली भाजीचं जसे प्रमाण असेल त्या हिशोबाने आपल्याला मसाला टाकायचा आहे. कोणाच्या फॅमिलीला जास्त लागतं, कोणाला कमी लागते, त्या हिशोबाने आपण मसाला टाकायचा. हा आमचा मालवणी मसाला आहे. आम्ही वेंगुर्ला साईडचे आहोत आणि हा आमचा मालवणी मसाला आहे. या मालवणी मसाल्यामध्ये सगळे गरम मसाल्याचे पदार्थ असल्यामुळे आम्ही जिरा पावडर, धना पावडर, म्हणजे काही लोक वेगवेगळ्या प्रकारचे मसाले टाकतात, गरम मसाला पावडर, तसं आम्हाला टाकायची गरज लागत नाही. आणि हा चवीला खूप छान असतो मसाला. तर थोडं गॅस बारीक करूया. थोडं चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ टाकताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण पहिलं थोडंसं मीठ वापरलेलं आहे, थोडंसंच टाकायचं.
भाजलं नंतर शिजायला जास्त वेळ लागत नाही, परतून घेतल्यामुळे ते शिजलेलंच असतं आणि कांद्यात थोडं परतल्यामुळे ते अजून शिजून निघतं. थोडा गूळ घालायचा आहे आपल्याला. काही लोक साखर टाकतात, काही लोक गूळ टाकतात, की चांगला असतो. काही लोक साखरही टाकतात, पण मी गुळाचाच वापर करते. तुम्हाला तुमच्याकडे जर गूळ नसेल तर तुम्ही थोडी साखर टाकू शकता. थोडं परतायचं. परतून थोडा गूळ विरघळला. गूळ ऑटोमॅटिक गरम भाजी असल्यामुळे पटकन विरघळला जातो. आपला गूळ आतमध्ये विरघळलेला आहे, चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. आता त्यात आपण थोडं ओलं खोबरं टाकूया. आमच्या मालवण आमच्या कोकणामध्ये जास्त खोबऱ्याचाच वापर करतात, म्हणून आम्ही ओलं खोबरंच घालतो. काही लोक शेंगदाण्याचा कूट टाकतात, पण आम्ही ओलं खोबरं टाकतो. आता तशी छान झाली आहे भाजी. आता आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करते. ही बघा माझी भाजी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.